नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त. तर आज मी बनवणार आहे सांडग्याची भाजी. तर जे मी घरी बनवलेले होते ना सांडगे, तेच घेतलेत मी भाजीसाठी. तर हे सांडगे घेतलेत, त्यानंतर चिरलेला कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे. आणि आता मी ते तेलामध्ये ना थोडीशी तेल टाकून जे सांडगे आहेत ना त्यांना असं भाजून घेणार आहे, चांगलं लाल होईपर्यंत. असे कडक झाले पाहिजेत असे. आणि मग त्यांना काढून घेणार आहे. सांडगेना चांगले लाल होईपर्यंत भाजलेले आहेत मी. आता ह्यांना मी ना प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मी सांडगे कसे बनवलेत ना हा पूर्ण एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. मी सांडगे थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेत. आता कढीमध्ये ना तेल गरम करायला ठेवायचं आहे. एक पळी तेल आहे, त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्याच्यानंतर टेचलेला लसूण टाकला आहे मी. लसूण चांगला परतून झाल्यावर त्याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तर हे आपल्याला एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे कांद्याला. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सांडगे टाकायचे. तर तोपर्यंत मी ना आपण जे भाजलेले सांडगे आहेत ना ते घ्यायचे थोडेसे आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे दोन्ही आपल्याला ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे, पण रवाळ भाजायचे. जसं आपण मोठे शेंगदाणे वाटतो ना तशा पद्धतीने आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे सांडग्याचा जो रस्सा होतो ना तो एकदम असा सरभरीत आणि छान होतो. त्याच्यामुळे ही हे आपल्याला वाटून टाकायचे. तर कोणी कोणी शेंगदाणे पण चा कूट पण टाकतात. तर शेंगदाण्याचा कूट आणि हे दोन्ही पण टाकलं तरी पण चालतं. आणि नुसता शेंगदाण्याचा कूट टाकला तरी पण चालतं, किंवा फक्त वाटलेले सांडगे टाकले तरी पण चालतात. कांदा आहे ना चांगला परतून झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. तर सांडग्यांमध्ये पण ह्या सगळ्या वस्तू असतात, पण भाजीसाठी पण आपल्याला थोड्याशा टाकाव्या लागतात. जर सांडगे खूप तिखट झाले तर तिखटचं प्रमाण त्याप्रमाणे टाकायचं आहे. आणि हा थोडासा मी गरम मसाला टाकला आहे. तर हे सगळं मी चांगलं परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. पाणी चांगलं उकळलं ना मग त्याच्यामध्ये आपल्याला सांडगे टाकायचे. तर आता मी ना याच्यामध्ये वाटलेले सांडगे टाकते आणि कोथिंबीर जे मी रवाळ वाटून घेतलेलं आहे. तर याच्यानंतर भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि मग आपण आपले जे सांडगे आहेत ना भाजलेले ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि मग भाजीला चांगली म्हणजे सांडगे शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपली सांडग्याची भाजी खायला तयार आहे. तर भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण ही भाजी खूप छान लागते. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.